झाले शिवसेनेमध्ये झालेल्या प्रचंड बंडखोरीनंतर आमदार वैभव नाईक यांचं कुडाळमध्ये स्वागत करण्यात येत आहे। मोठ्या संख्येनं शिवसैनिक जे आहेत ते जमायला लागलेत। आपल्याबरोबर अतुल बंगे साहेब, काय सांगाल? वैभव नाईकांच्या स्वागतासाठी आपण सर्वजण एकत्र आलात, काय भावना आहेत आताच्या? संपूर्ण महाराष्ट्रात जी परिस्थिती झाली त्या परिस्थितीला सगळ्यात तोंड देण्याचं काम फक्त कुडाळ मालवण मतदारसंघातील आमचे लाडके आमदार वैभव नाईक यांनी केलेलं आहे आणि सगळी विश्वासार्हता जपण्याचं काम वैभव नाईक यांनी केलं आहे। संपूर्ण उद्धवसाहेब ठाकरेंवर असलेली प्रेम, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर असलेले प्रेम, शिवसेनेवर असलेलं प्रेम आणि या संपूर्ण मतदारसंघाची विश्वासार्हता जपण्याचं काम वैभव नाईकांनी केलेलं आहे। त्यामुळे आम्हाला सार्थ अभिमान आहे या मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांचा की आज शिवसेनेबरोबर उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबरोबर या कठीण प्रसंगी ते राहिलेत आणि त्यामुळेच आज आम्ही त्यांच्या स्वागताच्या तयारीसाठी सज्ज झालेलो आहोत। निश्चितच आमदार वैभव नाईक यांच्या स्वागतासाठी तमाम शिवसैनिक कुडाळ मालवण मतदारसंघातील एकत्र आले। घोषणाबाजी आहे, घोषणाबाजी सुद्धा आपल्याबरोबर संजय पडते साहेब, काय सांगा कशा पद्धतीनं तयारी करण्यात आली आमदार वैभव नाईकांच्या स्वागताची? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्यावेळी शिवसेनेची पडते त्यावेळी अशी परिस्थिती होती की सिंधुदुर्ग जिल्ह्यातून शिवसेना संपली आणि शिवसेना संपली असं जे नेते म्हणत होते। त्यावेळी या वैभव नाईक यांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये परत शिवसेना उभी करण्याचं काम केलं आणि ती उभी करून आजही जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेनेवर प्रसंग आला त्यात तत्परपणे वैभव नाईक शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे आमदार म्हणून उभे राहिले आहेत। त्यांच्या पाठीशी हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसैनिक सुद्धा आता खंबीरपणे उभे राहिलेले आहेत। मी निश्चित सांगू इच्छितो की आज हे सर्व शिवसैनिक ज्या माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यावर जो विश्वास दाखवला आमदार वैभव नाईक त्यासाठी त्यांच्या स्वागतासाठी हे सर्व शिवसैनिक जमलेले आहेत। मी निश्चित आपल्याला सांगू इच्छितो शिवसेना ही एक संघटना आहे। शिवसैनिक आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेवरती प्रेम करणारा शिवसैनिक आहे। त्यामुळे किती आमदार जरी शिवसेनेतून गेले तर ते आमदार भविष्यात निवडून येऊ शकत नाही आणि जे आमदार गद्दार पण गेलेले आहेत त्यांना भविष्यात शिवसैनिक त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही। निश्चितच भविष्यामध्ये ज्यांनी बंडखोरी केली त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय शिवसैनिक राहणार नाही असं संजय पडते म्हणतात। आपल्याबरोबर जान्हवी दैयत नाही, काय सांगाल? काय भावना आहेत वैभव नाईकांच्या स्वागतासाठी? तमाम शिवसैनिक पदाधिकारी आणि शिवसैनिक हे या ठिकाणी जमलेले आहेत, काय भावना आहे? खरं सांगायचं तर प्रत्येक माणसाने आपलं कूळ आणि मूळ विसरू नये आणि याची जाणीव आमदार वैभव नाईकांना आहे। कारण एक वैभव नाईक याला आमदार हे विशेषण ज्या पक्षामुळे लाभलं, ज्या बाळासाहेबांच्या कृपेमुळे लाभलं आणि बाळासाहेबांचे वंशज आणि आताचे आमचे पक्षप्रमुख म्हणजे आमच्या पक्षाचे सर्व उद्धवसाहेब जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यावेळेला त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील। आज खरं सांगायला गेलं तर उद्धवसाहेब आमचे वैभव नाईक निघाले असते तर त्यांना कॅबिनेट काय पालकमंत्री पण झाले असते। परंतु खऱ्या अर्थाने ज्यांनी मला आमदार केलं, ज्यांनी मला नाव दिलं, ज्यांनी मला या जनतेने मला निवडून दिलंय त्या जनतेच्या भावना आणि ज्या बाळासाहेबांनी मला या शिवसेनेत मोठ्या पदावर दिलं त्याला कधी ते विसरले नाहीत आणि म्हणून आमदार वैभव नाईक यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आम्ही सर्व शिवसैनिक आज वैभव नाईकांचं अभिनंदन करण्यासाठी इथे जमलेले आहोत। कुडाळच्या शाखेच्या बाहेर उभे आहेत। भव्य शक्ती प्रदर्शन या शिवसैनिकांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे आणि आमदार वैभव नाईकांचं एसटी स्टँडवरती भव्य स्वागत या तमाम शिवसैनिकांच्या वतीनं करण्यात येणार।
घ्यावा ना फोटो काय ते झटकन चालतंय पण बाकीचे कुठे आहेत ते अहो, घ्यावा ना फोटो तुम्ही काय घ्यावा ना मागे राहू का मागेच राहू त्याला जरा ते मागे आहे.
लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब भोगटे भोगटे संजय भोगटे आमदारांनी बाहेर घे बाहेर पाठीमध्ये खंजीर खुपसल्या त्या महाराष्ट्रामध्ये केलेला उद्धवजींसारखा एक लोकप्रिय एक संवेदनशील एक चांगलं व्यक्तिमत्व आणि या व्यक्तिमत्वाला त्यांचा विश्वासघात करण्याचं काम हे शिवसेनेच्या काही आमदारांनी त्या महाराष्ट्रामध्ये केलेला. पण याचा एक विरोध म्हणून त्यांचा एक निषेध म्हणून आपण या निमित्तानं प्रत्येक शिवसैनिक हा शिवसेनेशी विचाराशी बांधलेला उद्धवजी ठाकरे साहेबांचं नेतृत्व त्या नेतृत्वावर त्यांचा ठाम विश्वास त्या ठिकाणी आहे. खरं तर या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आमचे तरुण सहकारी आमदार वैभवजी नाईक यांचं या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांचं त्या ठिकाणी कौतुक करतो, त्यांचं मी अभिनंदन करतो की शिवसेनेच्या विचाराशी ते ठाम राहिले. आणि खऱ्या अर्थानं या संपूर्ण जिल्ह्यामधल्या शिवसैनिकांना खरं तर आपण जागे व्हा, सुडानं पेटून उठा आणि या जिल्ह्यामधल्या सगळ्या सत्तास्थानावर शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे हा विचार घेऊन आज या जिल्ह्यामध्ये खासदार विनायक राऊतांच्या नेतृत्वाखाली माननीय पालकमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हा प्रमुख संजय पडते यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण शिवसेना ही या सगळ्या विरोधकांना राणे भाजपला ठामपणाने उत्तर देण्यासाठी या ठिकाणी तयार आहे. ज्या लोकांना या ठिकाणी सत्ता दिली, अनेक सत्तेमधली महत्वाची पदं दिली, हे पदं देणाऱ्या ज्यांनी भोगली त्यांनी त्या ठिकाणी गद्दारी केली आणि याचा तीव्र निषेध सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आपण सगळ्या शिवसैनिक या निमित्तानं करत आहोत. अनेक आमदारांना अनेक आमिषे दाखवली जात आहेत, ईडीची त्या ठिकाणी भीती दिली जाते आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कुठेतरी शिवसेनेला त्या ठिकाणी अडचणीत आणण्याचं काम गेल्या 2-2.5 वर्षाच्या उद्धवजींच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये झालेलं. खरं तर उद्धवजींनी ज्या पद्धतीने गेल्या 2.5 वर्षामध्ये त्या राज्याचं राजकारण केलं, लोकांची सेवा केली, अनेक वादळं त्यांच्या समोर आली, अनेक संकटं त्या ठिकाणी आली, पण उद्धवजींचं नेतृत्व डगमगलं नाही आणि प्रत्येक ठिकाणी चांगले निर्णय ते त्या ठिकाणी घेतले. कोरोनाचा काळ असेल, टोकतेसारखं वादळ असेल, अशा अनेक संकटाशी सामना करत उद्धवजींनी या महाराष्ट्रामधल्या जनतेला त्या ठिकाणी न्याय दिला आणि त्याचबरोबर एकीकडे शिवसेनेचं संघटनात्मक काम उभं केलं. अनेक जर त्या ठिकाणी शिवसेना सोडून गेले असतील याचा फरक त्या ठिकाणी काही पडणार नाही. मागच्या अनेक वर्षामध्ये शिवसेनेचा इतिहास आहे की आतापर्यंत जवळजवळ 5 बंड ही या शिवसेनेमध्ये झाली, पण या बंडामध्ये ज्यांनी बंड केलं त्यांचा राजकीय इतिहास पहा, ते आज त्या ठिकाणी संपलेले आहेत. पण शिवसेना आज या महाराष्ट्रामध्ये दौलाने त्या ठिकाणी सत्तेचा लोभ न ठेवता आजही मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी आहे, पण जर त्यांनी म्हटलं की शिवसैनिकांना मी जर त्या ठिकाणी आमदारांना तर मी हा मुख्यमंत्री नसेल तर मला काय पदाची हाव नाही, मला काय सत्तेची हाव नाही आणि म्हणून त्यांनी वर्षा हे निवासस्थान त्या ठिकाणी ताबडतोब खाली केलं. मित्रांनो, मी आपलं सांगतो, महाराष्ट्रातली जनता, मुंबईतली जनता त्या ठिकाणी त्यांच्या स्वागताला उभी होती. एवढे लोक त्या ठिकाणी भावूक झालेले होते, लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आणि म्हणून अशासारखा मुख्यमंत्री होणे नाही अशा प्रकारची लोकांची प्रतिक्रिया होती. त्या जनतेच्या डोळ्यातलं जे आसू आहे हीच खऱ्या अर्थाने उद्याची शिवसेनेची ताकद आहे आणि म्हणून कोणी किती त्या ठिकाणी केलं तरी या महाराष्ट्रावर शिवसेनेचा भगवा फडकणार. पुन्हा एकदा या राज्यावर त्या ठिकाणी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे त्या ठिकाणी मुख्यमंत्री असणार आहे आणि म्हणून आता शिवसैनिकांची जबाबदारी आहे की आपण कुठेतरी काय होणार हे न मनामध्ये बाळगता आपण पेशाने पेटून उठा आणि प्रत्येकानं त्या ठिकाणी शिवसेना उभी करण्यासाठी, शिवसेना मोठी करण्यासाठी ज्या पद्धतीनं वैभव नाईकाच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं एक बुलंद नेतृत्व या ठिकाणी करतायत. आज पिकोलीमध्ये सुद्धा एवढ्याच मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी शिवसैनिक जमा झालेले होते. आज सुद्धा या ठिकाणी कुडाच्या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं शिवसैनिक जमा झालेले आहेत आणि म्हणून शिवसेनेची ताकद ही शिवसैनिक आहे आणि जोपर्यंत शिवसैनिक आहे तोपर्यंत या महाराष्ट्रातली शिवसेना संपू शकत नाही. आणि तुम्ही उद्धवजीला सांगतो की या सिंधुदुर्गातली संपूर्ण जनता ही शिवसैनिक ही तुमच्या
नेतृत्वाखाली उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या नेतृत्वाखाली या पुढच्या काळामध्ये आमचा ठाम विश्वास आहे आणि जो तुम्ही आदेश द्याल त्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये शिवसैनिक काम करतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा वैभवजींचा मनापासून आभार करतो. तुमची हिंमत वैभव नाईकांनी दाखवली. अधिक चांगले संबंध होते पण त्यांनी संबंधापेक्षा शिवसेनेवर निष्ठा दाखवली आणि आज त्या जिल्ह्यामध्ये आपले आशीर्वाद घ्यायला आलेले आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. करतोय कारण 2005 साली शिवसेनेमध्ये गद्दारी झाली आणि गद्दारीचा डाग या सिंधुदुर्गाला लागला होता. तो डाग पुसण्याचं काम आज वैभव नाईक यांनी या शिवसेनेबरोबर निष्ठावंत राहून या ठिकाणी डाग पुसण्याचं काम केलं. आपण खरोखरच या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये आज आपण गेलात. आज आपण निष्ठेमुळे सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये गेला. खरोखर 2 ते 3 दिवस या महाराष्ट्रातल्या राजकारणात सायपाट चालू आहे आणि ईडी आणि पैशाची प्रलोभनं आणि मंत्रिपदाची प्रलोभनं दाखवून बरेच आमदार या ठिकाणून काही गुवागटी काही सुरतला जात आहेत. परंतु आज या सर्वपेक्षा आपण निष्ठेने शिवसेनेवर राहिला, महाविकास आघाडीवर राहिला. आपलं मी कुळाश्वराचरणी प्रार्थना करतो की जरी आज सत्ता असली किंवा नसली तरी भविष्यात आपल्या पायी चांगली पदं आणि चांगली मंत्रिपदं मिळतील एवढी या ठिकाणी सांगतो. आणि भविष्यात उद्धव साहेब सुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून कायम राहतील एवढी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय वैभव नाईक यांचं काही आस्था 1.5 तासापूर्वी कणकवलीमध्ये पण स्वागत झालं. आज या ठिकाणी त्यांनी निष्ठेने जे शिवसेनेमध्ये काम केलं आणि आज शिवसेनेच्या पाठीशी सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांना जी समर्थ साथ दिली त्याबद्दल तुम्ही सर्वांनी जे स्वागत केलं आणि या ठिकाणी निष्ठा कशा पद्धतीने या ठिकाणी दाखवावी हे आपण सर्व शिवसैनिकांनी वैभव नाईकांकडून ही शिकवण घ्यावी. आणि अशा कठीण काळामध्ये आज जी गोष्ट वैभव नाईकांनी केली आहे तीच गोष्ट सर्वसामान्य शिवसैनिकांनी करण्याची आज या ठिकाणी गोष्ट आहे. आज या ठिकाणी ज्या लोकांनी गद्दारी केली आहे ते लोक सांगतायत की आम्हाला हिंदुत्व जगवण्यासाठी आम्हाला या ठिकाणी पक्षातून बाहेर पडावं लागतं आहे. मग ज्यावेळी तुम्हाला 2019मध्ये ज्यावेळी तुम्हाला मंत्रिपद स्वतःला मिळाली त्यावेळी तुम्हाला हिंदुत्वाची आठवण झालेली नाही आहे. आज जो काही त्यांना CBI असेल, इन्कम टॅक्स असेल, ईडीकडनं जो त्रास होतो आहे पण आज हा ईडीचा त्रास होतो आहे. तुम्ही पक्षाच्या जीवावरती जी मंत्रिपदं तुम्हाला मिळाली त्यातनं तुम्ही तुमची संपत्ती आज या ठिकाणी ईडीच्या माध्यमातून वाचवण्यासाठी आज तुम्ही या ठिकाणी शिवसेनेची गद्दारी केलेली आहे. आणि मला वाटतं जेवढी संकटं येतील या संकटातनं कोणताही वैयक्तिक माणूस जसा उभा राहतो आहे तशी शिवसेनेला ही संकटं झेलण्याची सवय आहे. मग या ठिकाणी 1991 असेल, 2005 असेल, प्रत्येक संकटातून शिवसेना आज उभी राहिलेली आहे. ज्या पद्धतीने गेल्या वर्षी सिंधुदुर्गामध्ये टवके चक्रीवादळ आलं त्यामधनं सुद्धा कोकणवासियांना सिंधुदुर्गवासियांना उभं करण्याची जबाबदारी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि आपल्याला उभं केलं. तसंच या वादळामध्ये सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्या सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी उभे करतील आणि ह्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये ही संकट ही आपल्या सर्वसामान्य शिवसैनिकांना एक चांगली संधी मिळालेली आहे. या संधीमधनं शिवसेना आणि शिवसैनिक उभा राहील. आणि आज सन्माननीय वैभवजी नाईक यांनी 2005 पासून अन्यायाच्या विरुद्ध लढून आज निष्ठेचं फळ त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. निश्चितच या ठिकाणी वैभव नाईक यांनी ज्या पद्धतीने आज उद्धवजी ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा करण्याचा जो निर्धार त्यांनी केलेला आहे या निर्धाराचं आपण स्वागत करूया आणि इथल्या सर्व देवतांना साकडं घालूया की भविष्यामध्ये वैभव नाईक यांच्या सर्व प्रकारच्या राजकीय मनोकामना पूर्ण होऊ दे अशा प्रकारची प्रार्थना करून पुन्हा एकदा वैभव नाईक यांच्या या ठिकाणी सर्व शिवसैनिकांच्या वतीने आम्ही स्वागत करतो. सर्व शिवसैनिकांचं दैवत माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होईल. ज्यांच्या दूरदृष्टी विचाराने आणि संयमी नेतृत्वाने आपण सर्वजण शिवसेना पक्षावर निष्ठा ठेवून काम करतो ते आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर प्रेरित होऊन आपण या ठिकाणी जमलात. आणि आज खरं तर आम्हाला अभिमान वाटतो. सर्वांना विनंती करतो जोराने या ठिकाणी जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
कारण वैभव नाईकांचे अनेक प्रसंग, कारण त्यांच्या सर्व कालखंडात आम्ही त्यांच्यासोबत राहिलो. पडता काळ असेल, अनेक गोष्टी असेल, या ठिकाणी सर्व शिवसैनिकांची इच्छा होती की या ठिकाणी वैभव नाईक हे आमदार झाल्यानंतर त्यांना मंत्रिपद मिळालं पाहिजे. आमदार साहेब 2 वेळा मंत्रिपद झाले, 2 वेळा आमदार झाले, परंतु या ठिकाणी त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. म्हणून आमच्यासारख्या शिवसैनिकांना त्यांनी नाराज केलं नाही. तर या ठिकाणी बाळासाहेबांचे आशीर्वाद, उद्धवजींचं प्रेम याच्या माध्यमातून हे शिवसेनेचं व्रत आज त्यांनी चालू ठेवलं. आज महाराष्ट्रातली जी घडदोड आहे, आज अनेक जण आज आमदार चोर म्हणेन मी त्यांना, आणि बंडखोर अशी उपमा या ठिकाणी द्यावीशी वाटते. खरं तर आमदार चोरून देण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं आहे आणि या ठिकाणी बंडखोरी करण्याचं काम त्यांनी केलं आहे. माननीय उद्धवजी साहेबांना दुःख देण्याचं काम केलं आहे. आमदार साहेबांना एवढंच सांगू इच्छितो, तुम्ही जी निष्ठा शिवसेनेवर दाखवली आहे तीच निष्ठा आमचा प्रत्येक शिवसैनिक, मालवण तालुक्यातील मग बबन शिंदे असतील, या ठिकाणी भाभी जोगी असतील. खरं तर या ठिकाणी भाभी जोगीचं सुद्धा मी कौतुक करेन. काल ज्यावेळी पत्रकारांनी त्यांना विचारलं की या ठिकाणी तुम्ही दीपकबाईंसोबत की शिवसेनेसोबत, तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की या ठिकाणी मी शिवसेनेसोबत आहे. ज्या शिवसेनेने माझ्यावर प्रेम दाखवलं, माझ्याबरोबर काम केलं, माझ्या पाठीशी उभी राहिली, माझ्या मच्छीमारांच्या पाठीशी उभी राहिली, त्या शिवसेनेसोबत मी आहे. त्यामुळे या भाभी जोगीसारख्या कार्यकर्त्यांचं आणि अनेक कार्यकर्ते या ठिकाणी दीपकबाईंसोबत गेले होते, या ठिकाणी शिवसेनेत आले, ते आज आमच्यासोबत आहेत. त्याबरोबर त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आमदार साहेब, तुमची घोडदौड चालू असेल, पण त्यामध्ये जे काही संकट येईल त्या संकटाची ढाल होऊन आमच्यासारखा शिवसैनिक प्रत्येक वेळी त्या ठिकाणी ढाल करण्याचं काम करेल आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना अधिक भक्कमपणे वाढवू असं सांगून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृतीसोबत आज आपण या ठिकाणी माझं स्वागत केलं. पण निश्चितपणे मी स्वागत करण्यासारखं कोणतंही मोठं काम केलं नाही. फक्त एवढंच केलं की ज्या निष्ठेने उद्धवजींनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि ज्या निष्ठेने तुम्ही मला आमदार केलं, त्या निष्ठेने मी तुमच्यावर राहण्याचा मी या ठिकाणी निर्णय घेतला आणि तो निर्णय मला कुठलाही या ठिकाणी रोखू शकत नाही, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. खरं तर माझ्या कार्यकर्त्याला कुडाळवासियांनी सुद्धा स्वीकारलं आणि ज्या लोकांनी या ठिकाणी गद्दारी केली होती त्यांना पराभूत केलं. आणि निश्चितपणे माझी पण जबाबदारी आहे की ज्या निष्ठेने तुम्ही मला निवडून दिलं त्या निष्ठेने मी तुमच्यावर या ठिकाणी राहणार आहे. खरं तर एकनाथ शिंदे यांनी मला सुद्धा नेहमी सन्मान देण्याचं काम केलं, परंतु ज्यावेळी निष्ठेचा प्रश्न येईल त्या मात्र मी शिवसेनेबरोबर हे पहिल्या दिवशी जाहीर केलं आणि या काळामध्ये या ठिकाणी शिवसेनेबरोबर या ठिकाणी राहणार आहे. खरं तर कालच्या या घडामोडीमध्ये सुद्धा उद्धवजींनी एक प्रश्न केला होता की ज्या आमदारांना आम्ही सांगितलं होतं की आमदारांना आपण दुसऱ्या राज्यात घेऊन जाऊया, ज्या राज्यात काँग्रेसचे राज्य आहेत त्या राज्यात घेऊन जाऊया. उद्धवजी एवढंच म्हणाले की नेहमीच मी आमदारांना, काही लोकांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, पण त्या लोकांना मी कुठे दाबून ठेवणार नाही, तर ज्याचा त्याचा निर्णय प्रत्येकाने घेतला पाहिजे. खरं तर उद्धवजींनी सांगितलं की आज तुम्ही आमदार झालात, परंतु माझी 80 वर्षाची जी आजी आहे शिंदे आई, तिला मी काय दिलं, असे अनेक शिवसैनिक आहेत त्यांना मी काय दिलं. आणि माझ्या मनात सुद्धा प्रश्न आला की भाई गोळेकरांसारख्या निष्ठावंत शिवसेनेला आपण काय दिलं. आपण तर तुम्ही सर्वांनी मला आमदार केलं. आज अनेक शिवसैनिक या ठिकाणी आहेत, त्यांना पक्षाने काहीच दिले नाही, परंतु निष्ठेने शिवसेनेवर आहेत. आज असे अनेक चेहरे आहेत की जे चेहरे कधी दिसत नव्हते, ते चेहरे आज शिवसेना संकटात आहे म्हटल्यावर या ठिकाणी आलेत. आणि त्यामुळे आपण पण सर्वांनी या ठिकाणी आज खरं तर अनेक कामकडे येतील. या पुढच्या काळामध्ये सुद्धा सरकार बदलेल काय सांगू शकत नाही, पण निश्चितपणे मला खात्री आहे की जे आमदार या ठिकाणी गेलेत ते आमदार, अनेक आमदार माझ्यासुद्धा संपर्कात आहेत, ते अनेक आमदार आज शिवसेनेवर परत येतील याचा मला विश्वास आहे. खरं तर येणाऱ्या 2.5 वर्षामध्ये आपण चांगलं काम केलं. करोनाच्या कालावधीमध्ये उद्धवजींच्या आजारपणामुळे या ठिकाणी काही लोकांनी संधी साधली, परंतु येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला कठीण प्रसंग जातील आणि त्या कठीण प्रसंगात याआधी सुद्धा आपण कठीण प्रसंगात गेलो. ज्यावेळी शिवसेना या ठिकाणी फुटली गेल्यावेळी त्यावेळी झेंडे लावणारे लोक नव्हते, परंतु आज शिवसेना फुटली तेव्हा मात्र हजारो झेंडे या ठिकाणी उभे राहिले. ही शिवसेनेची ताकद या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हेच शिवसैनिक आपल्या पाठीशी राहतील पुन्हा एकदा. खरं तर उद्धवजींच्या डोळ्यातले अश्रू आज सर्वसामान्य डोळ्यातल्या लोकांचे अश्रू आपण बघित असाल परवा झाले आणि तेच अश्रू शिवसेनेला पुन्हा एकदा उभा देतील असा विश्वास मला आहे.
या राजकारणामध्ये खरं तर आपले वरिष्ठ नेते या ठिकाणी अनेक कायद्याच्या भागी बघतायत आणि निश्चितपणे त्यातनं मार्ग गेले. शरदचंद्र पवार या ठिकाणी कमलनाथ यांनी पूर्ण म्हणले की आम्ही शिवसेनेच्या पाठीशी आहोत, त्यामुळे भिडायचं कारण नाही. खरं तर काही लोक आजपासूनच या ठिकाणी अर्ध्या हळकुटाने पिवळे झालेत, पण निश्चितपणे तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुमची या राज्याच्या राजकारणामध्ये काही किंमत उरली नाही. गेल्या 8-10 दिवसामध्ये आपण कुठेही या ठिकाणी राजकारणाला नव्हता, म्हणून आपण शरद पवारांवर न बनलेल्या वक्तव्यावर टीका या ठिकाणी करतो. शरद पवारांनी काय सांगितलं की जे आमदार येतील, जे 2 आमदार आले त्यांच्यावर दबाव होता म्हणून ते 2 आमदार मुंबईमध्ये आले. तसेच अनेक आमदार मुंबईत आल्यानंतर त्यांच्यावर दबाव नाही आणि जेव्हा दबाव असेल तेव्हा ती वेगळी भूमिका घेतील एवढेच बोलले. परंतु आपल्याला कुठेतरी या प्रवास यायचं म्हणून काही लोकांनी स्टेटमेंट दिली आहे. पण निश्चितपणे आपण सर्वांना सांगतो की सत्ता असू देत सत्ता नसून देत, आज खरं तर आमदार असू देत किंवा आमदार नसून देत, मी मात्र सदैव शिवसेनेबरोबर आहे आणि मुद्दी तुमच्यावर आहे. येणाऱ्या कधी प्रसंगात सुद्धा पहिला या ठिकाणी प्रसंग माझ्यावर येऊन दे आणि तो प्रसंगाला झेलण्यास मी तयार आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी, महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा येण्यासाठी आपण एकत्रपणे काम करूया एवढंच या ठिकाणी सांगतो. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा आणि उद्धवजींचे हात बळकट करूया एवढं आवाहन तुम्हाला या ठिकाणी करतो. येणाऱ्या काळामध्ये काय ठरवेल की बंडखोरी कोणी केली आणि या ठिकाणी बंडखोरांचं काय झालं गेला इतिहास आपण बघितला असाल तर, पण यावेळी आपण ताटमानेने या ठिकाणी उभे आहोत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ताटमानेने पुन्हा एकदा उद्धवजींना वर्षा या निवासस्थानी पाठवूया एवढंच आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. खरं तर उद्धवजींना हा प्रसंग येण्याचं कारण म्हणजे शिवसेनाचे आमदार फुटले नाही, तर शिवसेनेचे आमदार फुटण्यासाठी अनेक दबाव या ठिकाणी भाजपच्या लोकांनी टाकले. आज अमित शहा, नरेंद्र मोदी असतील की उद्धवजींना कायम सांगत होते की तुम्ही आमच्यावर या आणि पुन्हा मुख्यमंत्री व्हा, परंतु उद्धवजी गेल्या 2.5 वर्षामध्ये दबले नाही. आणि आज आपण बघत असाल की राष्ट्रीय पातळीवरचे पक्ष या ठिकाणी दमलेत. अनेक पक्षांनी लोकांनी विलिनीकरण केलं, अनेक लोक भाजपमध्ये गेले, परंतु उद्धवजींनी जी सांगितली भूमिका ती एवढ्यासाठी सांगितली आहे की ती आमच्या जीवावर सांगितली आहे. आपल्यासारख्या शिवसैनिकांच्या जीवावर उद्धवजी दबले नाहीत, त्यामुळे आपली पण जबाबदारी आहे की उद्धवजी दबता कामा नये, उद्धवजी ताटपणे उभे राहिले पाहिजे. यासाठी शिवसैनिकांनी सुद्धा तेवढीच ताकद उद्धवजींना दिली पाहिजे आणि ती आपण आजपासून सुरू करूया की उद्धवजींना तेवढीच ताकद आजपासून आपण देण्याचं काम या ठिकाणी करूया. आपण खरं तर मनापासून माझं स्वागत केलं. मला अपेक्षा नव्हती माझं या ठिकाणी स्वागत होईल, हे स्वागत केलं. त्यामुळे या शिवसेनेची सिंधुदुर्ग जिल्ह्याची जनता कोणावर आहे हे आज या ताकदीवरून दिसून आले. जय हिंद, जय महाराष्ट्र. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.